तर पुण्यामधून पोलिसांनी अटक केलेला दहशतवादी जुबेर हंगरगेकर याची माहिती हाती आली आहे। सोलापूर सोशल असोसिएशन उर्दू हायस्कूलमध्ये त्याचं शिक्षण झालं होतं। तर सोलापूरच्या वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून त्यानं बीईची पदवी घेतली होती। जुबेर हंगरगेकर गेली 15 वर्ष सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून पुण्यातील हिंजवडी आणि कल्याणनगरमधील नामांकित आयटी कंपन्यांमध्ये त्याने नोकरी केली होती। अल कायदा इन इंडियन सबकॉन्टिनेंट अर्थात AQIS या दहशतवादी संघटनेच्या समर्थनार्थ जिहादचा प्रसार आणि प्रचार करण्याचं हंगरगेकर मुख्य उद्दिष्ट होतं। 2015 मध्ये दहशतवादाशी संबंधित व्यक्तीशी तो संपर्कात आला। आयडी बनवणं, एकट्यानं हल्ले करणं आणि गनिमी पद्धतीने कारवाया करणं याचं त्यानं प्रशिक्षण घेतलं होतं। अनेक तरुणांना त्यानं जिहादचे धडे दिले होते। जिहाद हाच भारतात खिलाफत आणण्याचा आणि शरीयत शासन स्थापन करण्याचा एकमेव मार्ग असल्याचा प्रसार तो करायचा।